एवढे मीडिया बोला. आम्ही बरे आहोत नेहमीप्रमाणे. आणि आणि हे चालू आहे का बघा. हा राहा. आणि मला वाटतं तुम्ही सुद्धा सगळे आमचे मीडियाचे मित्र गेल्या काही दिवसापासून गोव्यात ज्या काय जोरदार अशी गडबड सुरू आहे त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा थोडंसं काम जास्त लागलेलं आहे. आपल्या सगळ्यांचं या शिवसेनेच्या पत्रकार परिषदेमध्ये मी आपलं स्वागत करतो. माझ्या बाजूला शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे बसलेले आहेत. संपर्क प्रमुख इकडले गोव्याचे जीवन कामत आहेत. राज्यप्रमुख जितेश कामत आहेत. बाकी सगळे पदाधिकारी महिला पदाधिकारी समोर बसलेले आहेत. आमच्या गोव्यात निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. आणि निवडणुकीचे वारे वाहायला लागलेत म्हणून का आम्ही इथे आलेले नाही. आम्ही नेहमी येत असतो. किंबहुना मागच्या वेळेला विधानसभा आम्ही लढवली होती आघाडीमध्ये. गोवा सुरक्षा मंच, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष आणि शिवसेना अशी आम्ही एक निवडणूक लढवली. आमच्या वाट्याला त्या आघाडीमध्ये 3 जागा आल्या होत्या. खरं म्हणजे ज्या जागा आमच्या वाट्याला आला त्या जागेशी तसा शिवसेनेशी फार संबंध नव्हता, तरी आम्ही लढलो. आणि त्यानंतर सुद्धा गोव्यात शिवसेनेचं काम हे सातत्यानं चालू राहिलं. या वेळेला आम्ही पाहतोय गोव्यामध्ये जरा नेहमीपेक्षा जास्त धुळा उडालेला आहे. नेहमीप्रमाणे गोव्यात निवडणूक आली की इकडून तिकडे तिकडून इकडे असं उड्या मारण्याचे राष्ट्रीय कार्यक्रम सुरू होतात. मग या उड्या दिल्लीपर्यंत जातात. यावेळेला या उड्यांची मजल ही पश्चिम बंगालपर्यंत गेलेली आहे. अगदी कलकत्त्यापर्यंत या उड्या गेल्या. चांगलं आहे. अखंड देश आहे. कोणी कुठे उडी मारू शकतो. पण त्यातून गोव्याला काय मिळणार. प्रत्येक वेळेला निवडून आली की नवीन नवीन पर्याय उभे राहतात. तसे काही नवीन पर्याय आता उभे केले जात आहेत. आनंद आहे. पण शेवटी गोव्याच्या जनतेच्या मनात असेल तेच होईल. मागे सुद्धा गोव्यात एका पत्रकार परिषदेत मी सांगितलं होतं की गोव्याला हा जो रोग लागलेला आहे गोव्याच्या राजकारण्यांना, आज एका तिकिटावर निवडून यायचं, आज एका पक्षाच्या माध्यमातून निवडून यायचं आणि लगेच निर्लज्जपणे दुसऱ्या पक्षात उडी मारायची सत्तेसाठी, मंत्रिपदासाठी. हे कुठेतरी गोव्याच्या जनतेला थांबवावं लागेल. आणि ते कशा पद्धतीनं थांबवायचं ह्याची योजना शिवसेनेकडे आहे. हे किती काळ चालणार गोव्यासारख्या राज्यामध्ये. मागच्या वेळेला काँग्रेसला अगदी बहुमताचा टप्पा पार करताना अगदी जवळ आलं बहुमत त्यांचं, पण त्यांचे लोक फुटले आणि भारतीय जनता पक्षानं सरकार बनवलं. आजचं जे भाजपचं सरकार आहे हे त्याच पद्धतीचं सरकार आहे. जनतेने त्यांना फक्त 12 आमदार निवडून दिले होते. पण शेवटी इकडून तिकडून माणसं गोळा करून फोडून तोडून त्यांनी सरकार स्थापन केलं. आणि आज काँग्रेस पक्ष इथे पुन्हा एकदा फुटलेला आहे. मी ऐकतोय की तृणमूल काँग्रेसचा इथे उदय झालेला आहे. आप सुद्धा आहे. कोणी येऊ द्या, लढू द्या, पण त्यामुळे गोव्याच्या जनतेचं भाग्य बदलेल का.
हे अनेक वर्ष आपल्या मनातला प्रश्न आहे. त्या प्रश्नाला उत्तर कोणीच देऊ शकत नाही. गोव्यासमोर असंख्य प्रश्न आहेत. किती प्रश्न सुटले हे कोणीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही निवडणूक आली म्हणून नाही, निवडणूक असो अगर नसो, एक कमिटमेंट आहे इथे काम करण्यासंदर्भात. शिवसेनेने ठरवलं आहे या वेळेला आघाड्या आणि युत्या टाळायच्या आणि शिवसेना म्हणून इथे 22 ते 25 जागा लढायच्या. जर गोव्याच्या जनतेच्या नशिबात चांगलं सरकार यायचं असेल, एक मजबूत सरकार, गोव्याची अस्मिता जपणारे, गोव्याच्या प्रश्नांचा आवाज उठवणार, तर गोव्याची जनता ही शिवसेनेला चांगल्या प्रकारे मतदान करून शिवसेनेचे आमदार हे गोव्याच्या विधानसभेत निवडून पाठवेल. बाजूला महाराष्ट्रात शिवसेनेचं राज्य आहे, शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आहेत आणि ते कशा प्रकारे काम करतात हे सगळ्यांना माहिती आहे. गोव्यात सुद्धा एक चांगलं शासन, चांगलं प्रशासन द्यावं, सुशासन द्यावं, ही आमची भूमिका आहे. बोला. आमच्याकडे निर्लज्ज येत नाहीत आणि निर्लज्ज शक्यतो घेत नाही. मी त्यांना निर्लज्ज म्हणा, हे निर्लज्ज राजकारण आहे असं म्हणाल. अशा प्रकारे एका पक्षात निवडून यायचं सातत्य हे सतत होते या राज्यामध्ये. गोव्याला एक परंपरा आहे, गोव्याला एक पावित्र्य आहे. गोव्याकडे आम्ही देवांची भूमी म्हणून पाहतो. गोव्यामध्ये एकेकाळी जे राजकारण झालं होत होतं, भाऊसाहेब बांदोडकरांच्या काळापासून, भाऊसाहेब बांदोडकर आमचेही नेते होते. जे काम महाराष्ट्रात शिवसेना करत होती ते भाऊसाहेब बांदोडकर गोव्यात करत होते. त्याच्यामुळे भाऊसाहेब बांदोडकरांना महाराष्ट्रामध्ये प्रचंड मान सन्मान राहिला. त्यानंतर सुद्धा काही काळ अनेक चांगले नेते आले राजकारणामध्ये गोव्याचे. पण अलीकडच्या काळामध्ये गोव्याचं राजकारण हे निर्लज्जेच्या पातळीवरती गेलं असं मी म्हणतो. गोव्यामध्ये एक जिल्हा परिषदेची जागा जिंकणं म्हणजे काय अस्तित्व दाखवण्यासाठी ठीक आहे. आम्ही निवडणुका जिंकलो. बघा, शिवसेनेनं निवडणुका लढवल्या, देशभरात आम्ही लढत असतो निवडणुका. पण शिवसेनेची ताकद ही संघटन वाढवण्यात असते. निवडणुका हे त्यातून येत असतात. आम्ही कमी पडलो याचं कारण असं आहे की आमच्या वाट्याला सतत आम्ही कुठेतरी युती आणि आघाडी करत राहिलो. आणि युती आणि आघाडी, जसं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांना शेवटी सांगावं लागलं की आम्ही युती केली 25 वर्ष आणि युतीतली 25 वर्ष आमची कुजली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्हाला त्या पद्धतीनं अनेक भागामध्ये विस्तार करता आला नाही युतीमुळे किंवा आघाड्यांमुळे. आता गोव्यामध्ये सुद्धा आम्ही सातत्यानं, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते तेव्हापासून ते गोव्यात प्रचाराला येत आहेत. तेव्हाही आम्ही निवडणूक लढवली होती युतीमध्ये. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाने आम्हाला 2 जागा दिल्या होत्या. म्हणजे आम्ही 2 किंवा 3 आघाडी युतीमध्ये लढत राहिलो. त्याच्यामुळे पक्षाचा विस्तार होऊ शकला नाही. या वेळेला आमची अशी भूमिका आहे की युती आणि आघाडीच्या पलीकडे जाऊन शिवसेनेनं 22 ते 25 जागा स्वबळावर लढवाव्या. जो काय निकाल लागायचा तो लागेल, आम्ही लढू. आणि आम्हाला खात्री आहे अनेक मतदारसंघामध्ये शिवसेनेचं काम सुरू आहे. ते काम तुम्हाला या क्षणी दिसणार नाही, पण जसं आम्ही प्रत्येक वेळेला गोव्यात येतो. आता काल मी जवळजवळ दिवसभर म्हापसा, मांद्रे, पेडणे, शिवोली या भागात फिरत होतो आम्ही सगळे. आणि तिथे शिवसैनिकांचा किंवा शिवसेनेला मानणाऱ्यांचा प्रतिसाद फार चांगला आहे. नाही, मला असं वाटतं की हे असे प्रयोग गोव्यात नेहमीच होत राहिले. त्या प्रयोगातून गोव्याला काय मिळालं
आताही तोच प्रयोग आहे झालेला. गोव्यामध्ये प्रमोद सावंत हे राज्याचं नेतृत्व करत आहे. मनोहर पर्रीकरांनंतर गोव्याची अवस्था ही तशी तितकीशी बरी नाही आहे. गोव्याला आता नेतृत्वच नाही. नाही बघा की हा जरतरचा प्रश्न आहे. जे गोव्याच्या हिताचा असेल त्या संदर्भात निर्णय घेणं ही आमची कमिटमेंट आहे. शेवटी आम्ही राज्याचंही सगळ्यात आधी पाहतो. आम्हाला विरोधी पक्षात बसावं लागलं तरी चालेल. आमचं अख्खं आयुष्य विरोधी पक्षातच गेलंय आणि विरोधी पक्षामध्ये बसणं हा अपमान नाही. विरोधी पक्षामध्ये बसून सुद्धा राज्याच्या लोकांचे प्रश्न चांगल्या प्रकारे मांडता येतात हे दाखवून देणारी शिवसेना आहे. त्याच्यामुळे आम्ही निवडणुका जिंकतो नाही जिंकतो, आमचे किती आमदार आले. महाराष्ट्रामध्ये 25 वर्ष आम्ही सत्तेत नव्हतोच ना सुरुवातीला. 25-30 वर्षानंतर आम्ही सत्तेमध्ये आलो, ते दिल्लीपर्यंत पोहोचलो. पण तोपर्यंत आमच्या संघटनेची ताकद ही महाराष्ट्रात देशात कायम राहिली. उत्तर प्रदेशमध्ये लोक म्हणत होते यांचं संघटन काय आहे, पण राम मंदिराचं सगळ्यात मोठं आंदोलन शिवसेनेने केलं उत्तर प्रदेशमध्ये. ते बाबरी तुटेपर्यंत आम्ही आंदोलन करत राहिलो. याला संघटनेची ताकद म्हणतात. ती ताकद आमच्याकडे नक्की आहे. होय, भाषेबद्दलची भूमिका स्पष्ट आहे. मराठी आज सरकारनं कोकणी आणि मराठी या दोन्ही भाषेला दर्जा दिलेला आहे. आणि बघा की कोकणी आणि मराठी साहित्य, मराठी भाषा, कोकणी भाषा या एकमेकांचा दुस्वास कधीच करत नाही. मराठीला स्थान, मी आज इथे मराठीमध्ये बोलतोय आणि आपण मराठीमध्ये संवाद साधतोय. आज गोव्यात सकाळी उठल्यावरती मी मराठी वृत्तपत्र वाचली. आजही गोव्यामधली बहुसंख्य जनता ही टीव्हीवरती मराठीच मालिका पाहते आणि मराठीच बातम्या पाहते. तुम्ही असं कसं म्हणता की गोव्यात मराठी नाही म्हणून? गोव्यात मराठी आहेच. का कोकणी आणि मराठी असा वाद तुम्ही कसा करता निर्माण करताय? मराठी आहेच ना, इथे कायम मराठी आहे. कोकणी आणि मराठी या बहिणी आहेत असं आमचं कायम म्हणणं राहिलेलं आहे. आजही घेतो, आजही घेतो. का घेऊ नये? गोव्यामध्ये गोव्याच्या स्थापनेपासून इथे मराठी राहिली आहे, पोर्तुगीज काळापासून. जर तुम्ही पोर्तुगीजांचा दस्तावेज पाहाल तर इथे मराठी आहेच. मराठी शाळा पोर्तुगीज काळापासून आहेत. त्या टिकल्या पाहिजेत, मराठी भाषा राहिली पाहिजे असं गोव्यातल्या प्रत्येक जनतेला, नागरिकाला वाटतंय. मी जेव्हा महाराष्ट्रातून इकडे येतो तेव्हा माझ्याशी संवाद मराठीतूनच साधला जातो. याचा अर्थ असा आहे की गोव्याच्या भूमीमध्ये मराठी रुजली आणि ती वाढत राहील. आजही कोकणी भाषेला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळतो, तर मला असं वाटतं की तो मराठी भाषेचाही सन्मान आहे. बाबा बोरकरांसारखे कवी असतील, शंकर रामाणेसारखे लेखक कवी असतील, यांचा सन्मान हा जेवढा महाराष्ट्राने केला तेवढा कोणी केला नाही. पण बाबा बोरकर हे तेवढ्याच सुरेल प्रमाणात कोकणीत सुद्धा साहित्य लेखन करत होते. बोला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं कुठे भूमिका बदलली? कोण टीका करताय? तुम्ही असं महाराष्ट्राविषयी बोलताय का? युती कोणी तोडली? तुम्ही जरा विषय समजून घेतला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही जरा विषय समजून घ्या. ही वेळ का आली? ही वेळ कोणी आणली आमच्यावर? तुम्हाला परत विषय समजलेला नाही. तुम्हाला विषय समजलेला नाही. मी तुम्हाला परत सांगतो, शिवसेनेबरोबरची युती 25 वर्षाची आम्ही नाही तोडली, ती भारतीय जनता पक्षानं तोडलेली आहे. आणि त्यानंतर आम्हाला हे वेगळ्या मार्गाने जावं लागलं. I always made political statement. When we was in alliance with BJP in Maharashtra, गोव्यात येऊन आम्ही वेगळे लढत होतो ना.
महाराष्ट्र की राजनीति महाराष्ट्र में, गोवा अलग स्टेट है। एक प्रश्न असा आहे की गोव्यात जुन्या आणि नव्या राजकीय पक्ष म्हणजे जे विरोधी पक्ष आहेत त्यांची इतकी गर्दी झाली आहे आणि प्रत्येक पक्ष काँग्रेस, तृणमूल, आप, शिवसेना स्वबळावर लढण्याची भाषा करत आहे. तर एक राजकीय विश्लेषण असं केलं जाते की भाजपचा विजयाचा मार्ग इथे सोपा आहे. मला असं वाटत नाही. मागच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा भाजपच्या जागा घटल्या, आपण पाहिलं असेल. त्यांची सत्ता असताना सुद्धा जागा घटल्या होत्या. मला वाटतं 22 वरून 21 वरून 12 13 वरती आल्या ना. तेव्हा सुद्धा साधारण असंच चित्र होतं, फक्त तृणमूल काँग्रेस नव्हती. आता तृणमूल काँग्रेसचा एक प्रवेश झालेला आहे. बाकी आम्ही सगळेच एकत्र होतो, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लढत होतो. गोव्याच्या जनतेला जे हवं आहे ते शेवटी ठरेल. आता गोव्याची जनता गेल्या 5 वर्षापासून पाहते आहे कोणत्या प्रकारचं राज्य आणि कोणत्या प्रकारचं शासन इथे चाललं आहे. आज सकाळी वृत्तपत्रात मी पाहत होतो, काय सरकार आपल्या दारी, म्हणजे करोना घरोघरी, करोना आपल्या दारी घेऊन चालले आहेत. अर्ध मंत्रिमंडळ करोना पॉझिटिव्ह झालंय, अर्ध मंत्रिमंडळ घराघरात करोना वाटत फिरत आहे. करोनाच्या काळामध्ये जी अनागोंदी या राज्यात झाली ती देशात कुठे झाली नाही. ते एक नोकऱ्यांच्या लिलावाचा विषय तर फारच गंभीर. फक्त मंत्र्यांच्या, भाजपच्या मंत्र्यांच्या, आमदारांच्या, नेत्यांच्याच मुलांना कशा काय नोकऱ्या मिळत आहेत इथे सरकारी, हा एक गंभीर विषय आहे. तुम्हाला असं वाटतं हा विषय लोकांपर्यंत गेला नाही? मांडवीतून कॅसिनो काढण्याची यांची भूमिका होती. आज परत 1 वर्ष एक्सटेन्शन दिलेलं आहे. म्हणजे सरकारला रेव्हेन्यू मिळते तिथपर्यंत ठीक आहे, पण टेबलाखालून रेव्हेन्यू किती मंत्र्यांना मिळतोय त्याचा हिशोब सुद्धा जनता मागेल. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काय चांगल्या शासनाच्या किंवा प्रशासनाच्या ही लक्षणं नाही आहेत. Who told you there is no seriousness in our campaign? Only 3 states we fight. Only 3 states. No. I'm not agree. In last election, we got only 3 seats from that MGP and गोवा सुरक्षा मंच. Only 3 seats. तो आप क्या हमको इतने ही वोट शेयर मिल सकता उसमें? तिकडे आम्ही कमी पडलोय. ह्या निवडणुका लढण्यामध्ये आम्ही कमी पडलेलो आहोत, हे मान्य करतो. का नाही देणार? आता पहा, इतर जे पक्ष आलेले आहेत, हा इतर पक्ष आले, तृणमूल ठीक आहे, पश्चिम बंगालमधला मोठा पक्ष आहे, तेही विधानसभा लढत आहे. आम्ही पंचायत किंवा ग्रामपंचायत लेवलला आतापर्यंत काम केलं, मी निवडणुका लढलो नाहीत, काम नाही असं नाही, निवडणुका लढलेलो नाहीत आम्ही. पण हळूहळू मला असं वाटतंय की निवडणुका येतील आणि जातील. संघटनेचं काम हे या लेवलला करण्याची गरज आहे, हे सगळ्यांना आम्हाला पटलेलं आहे. गोव्यात म्हणजे नाराजी आहे ना, मायकल लोबो यांची मनधरणी करावी लागली ना. ते पक्षश्रेष्ठी आहेत. अमित शहा येतील ना, त्यांच्या पक्षाने जर त्यांना आमंत्रण दिलं असेल प्रचारासाठी तर सगळेच येतात. ममता बॅनर्जी सुद्धा येतील, त्याने सुद्धा काय ती गोव्याची नवी सकाळ, आतापर्यंत गोव्यात सकाळ उगवली नव्हती की काय, गोव्यात रोज नवी सकाळ उगवते. पोर्तुगीजचं राज्य गेल्यापासून गोव्यात रोज नवी सकाळ उगवते. तर आम्ही अनेक वर्ष ही सकाळ पाहायला गोव्यामध्ये येतो. पण येऊ द्या, गोवा हा देशाचा एक भाग आहे. इथे कोणी येऊन निवडणूक लढू शकतो, कोणते नेते येऊ शकतात इथे. त्याच्यामुळे अमित शहाजी येतील किंवा नरेंद्र मोदीजी येतील. आणि आता तर त्या आमचे महाराष्ट्राचे आमचे मित्र देवेंद्र फडणवीस हे गोव्याचे प्रभारी आहेत, ते येत जात राहतील. आमचं इथे काय व्यक्तिगत शत्रुतेवर आम्ही लढत नाही आहोत.
ही लढाई विचारांची आहे. गोव्याच्या जनतेला जे पसंत आहे त्याच्यावर ती मोहर उठवेल. पण शिवसेना हा एक असा पक्ष आहे या देशातला आणि महाराष्ट्रातला आणि गोव्यातला म्हणतो मी खास करून आता आम्ही काम करताना, की आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी, राज्याच्या अस्मितेसाठी, स्थानिकांच्या प्रश्नासाठी, भूमिपत्रांसाठी आम्ही बेबंद होऊन लढतो. काल मी काही गावात गेलो होतो. रोजगाराचा प्रश्न आहे. इतके वर्ष गोव्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्नाचा भस्मासूर जो उभा राहिलेला आहे. काय केलं सरकारने, काय केलं राजकारणाने? महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची स्थापना बाळासाहेबांनी जी केली ती स्थानिकांच्या रोजगाराच्या मुद्द्यावर केली. स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे. गोव्यात मिळतंय का? वेरण्यामध्ये जाऊन बघा कोण आहे तिकडे. अनेक ठिकाणी हे प्रश्न घेऊन शिवसेना उभी राहील. काही नाही. या हॉटेलमध्येच मला अनेक लोक भेटले काम करणारे. महाराष्ट्रात सुद्धा रोजगार आहे. बघा, सिंधुदुर्ग आणि गोवा हे महाराष्ट्र आणि गोवा. आता तुम्ही असं का म्हणत नाही की गोव्यातले 40% लोक जे आहेत हे महाराष्ट्रात नोकरी करतात? देतो ना रोजगार. आम्ही म्हणतो का ते आमचे नाहीत म्हणून? आमचेच आहे. गोव्यामधले अनेक लोक आमच्याकडे आमदार आहेत, नगरसेवक आहेत, रोजगारामध्ये आहेत, मोठ्या मोठ्या पदांवर काम करत आहेत, ते आमचे आहेत. तर तुम्ही असं नका म्हणू सिंधुदुर्गातून इथे आले. गोव्यातले तुम्ही आमच्या प्रत्येक शहरात जाल की तुम्हाला तिथे गोवा दिसेल. आणि अभिमानाने आम्ही सांगतो हे आमच्या गोव्याचे आहेत, हे गोमांतकचे आहेत. गोवा आणि बेळगावसाठी महाराष्ट्राचे दरवाजे कायम उघडे आहेत. कौन सा? क्या? असेंबली इलेक्शन में मैंने आपको बताया पहले ही कि यहाँ हम पहली बार चुनाव नहीं लड़ने आ रहे हैं, लेकिन 25 साल से हम यहाँ किसी के साथ अलायंस या गठबंधन हमारा हुआ है तो हमारे खाते में 2 या 3 सीटें आती रही. इस बार हमने तय किया है गोवा में शिवसेना 22 से 25 सीट पर चुनाव लड़ेगी और पूरी ताकत से लड़ेगी, कुछ भी होने दो. अब यहाँ एक पॉलिटिकल कार्निवल हो गया है. जो भी आता है गोवा में एक लेबोरेटरी हो गई है. कोई पश्चिम बंगाल से आता है, कोई दिल्ली से आता है, चुनाव लड़ता है. लड़ने दो. गोवा में कोई भी चुनाव लड़ सकता है. लेकिन गोवा और महाराष्ट्र का एक इमोशनल रिलेशन हमेशा रहा है और रहेगा वो. और खास करके शिवसेना और गोवा का भी एक रिलेशन रहा है. चुनाव में हार जीत की बात छोड़ दीजिए, लेकिन हमारा हमेशा यहाँ आना जाना है. तो हम यहाँ लगभग 25 सीट लड़ेंगे गोवा में और अपनी ताकत पर लड़ेंगे, अपने बलबूते पर लड़ेंगे. ये हमारा निर्णय है उद्धव ठाकरे जी का. इथे बीफ मिळत नाही का? नाही नाही, बघा यांची भूमिका आहे. भारतीय जनता पक्षाची एक राष्ट्रीय भूमिका आहे गोवंशहत्येसंदर्भात. पण ती गोव्यात वेगळी भूमिका आहे ना, किंवा नॉर्थ ईस्टला वेगळी भूमिका आहे. ह्याच्यावरती आम्ही म्हटलं की तुम्ही असं दुटप्पी धोरण ठेवू नका. तुमचं एक धोरण राष्ट्रीय आहे ना, मग ते राष्ट्रीय धोरण ठेवा. तुम्हाला माहिती आहे मला काय सांगायचं आहे. तुम्ही अग्रलेख वाचलेला आहे सामनाचा, आणि सामनाचा अग्रलेख जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा ती भूमिका आहे. गोवा के कमिश्नर के, मुंबई के है ना, तो जवाब मुंबई में मिलेगा उसका. मुंबई में मिलेगा. आप मुंबई में आइए ना, पूरा जवाब दे दूंगा. आई एम नेशनल लीडर. देखो कौन क्या बोलता है उसके ऊपर मैं जवाब नहीं दूंगा. उस बारे में हमारे गृह मंत्री बात करेंगे, वहाँ और भी हमारे लोग हैं. गोवा में आकर ये बात नहीं मैं करूँगा. गोवा की बात पूछे, मैं गोवा की बात करूँगा. मी मगासपासून मुद्देच सांगतोय ना तुम्हाला. नाही, ओबड अस्मिता हा ओबडधोबड नाही. तुम्ही गोव्याचा अपमान करताय.
अस्मिता अत्यंत महत्वाचा विषय आहे, जी आता हळूहळू गोव्याच्या अस्मितेवरती लोक हल्ला करायला लागलेले आहेत. रोजगाराचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. स्थानिकांचा रोजगार. गोव्याची आज प्रतिमा देशामध्ये ड्रग्सच्या विळख्यातलं राज्य अशा पद्धतीनं झालेली आहे. पार्लमेंटला याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. मला माहिती आहे, तुमचे शांताराम नाईक जे होते आमच्या इकडले नेते राज्यसभेत, त्यांनी वारंवार हा प्रश्न रशियन ड्रग्स माफियांचा विचारलेला आहे. अनेक किनारे गोव्याचे रशियन आणि नायजेरियन ड्रग्स माफियांनी गिळलेले आहेत. कुठे लॉ अँड ऑर्डर? महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत. आमच्या उपाध्यक्षा राखी नाईक ह्याने एक प्रश्न जो महाराष्ट्रात आम्ही घेतला की महिला पोलिसांचे कामाचे तास कमी करण्यासंदर्भातला विषय. प्रचंड ताण आहे इकडल्या कायदा सुव्यवस्थेवरती. नुसतं सरकार घरोघर दारोदारी जाऊन हे प्रश्न सुटणार नाहीत निवडणुकीच्या काळामध्ये. सगळ्यात मोठा रोजगाराचा प्रश्न आहे. सगळ्यात मोठा हा कॅसिनोचा प्रश्न आहे. सगळ्यात मोठा हा ड्रग्सच्या विळख्याचा प्रश्न आहे. आणि रोजगार, पर्यटन या विषयाला प्राधान्य द्यावंच लागेल. हे विषयच महत्वाचे आहेत. बाकी विषय येत जात असतात. ते टेबलाखालून जे काय चाललं सरकारचं ते आमचे विषय नाही आहेत. ये भारतीय जनता पार्टी की भूमिका रही हमेशा. जिसकी सरकार आई है ना, ये उनकी भूमिका रही. जब मनोहर पर्रिकर जी थे तब भारतीय जनता पार्टी का आंदोलन हुआ था कैसीनो के खिलाफ, आपको मालूम होगा. लेकिन आज उनके आधे मंत्री कैसीनो के साथ पार्टनरशिप करके बैठे. क्या टूरिज्म स्टेट में सिर्फ जुगार या ये ड्रग्स होना चाहिए क्या? ऐसा हमारे संविधान में लिखा है कि जहाँ टूरिज्म स्टेट है वहाँ सिर्फ कैसीनो और ड्रग्स मिलना चाहिए. हम बंद करेंगे. देखिए, वी आर अपोजिंग कैसीनो और भारतीय जनता पार्टी की भी यही भूमिका रही है. मेरी भारतीय जनता पार्टी की उस वक्त की भूमिका को हमने सपोर्ट किया था कि ये बंद होना चाहिए. हाँ, सरकार आने दो. हाँ, कैसे? क्या टूरिज्म का कैसे? आप जाते हो क्या कैसीनो में? हाँ, कैसीनो में यहाँ कौन आता है आपको मालूम है ना? हा, गोवेकरांना अलाउड नाही आहे ना. याचा अर्थ गोवेकर जात नाहीत का? हे बघा की ते ड्रग्सने विळखा घातलाय की नाही. आप किसकी वकालत कर रहे हो? ड्रग्स माफिया की? गैम्बलर्स? मुझे मालूम नहीं. हाँ ठीक है, गोवा में भी होना चाहिए. मैं क्या बोल रहा हूँ फिर? आप बॉम्बे की बात क्यों करते हो? आप गोवा की बात करो ना. मैं गोवा में आया हूं, आप गोवा की बात करिए. हम गोवा की राजनीति की बात कर रहे हैं. आप मुंबई की बात करने के लिए मुंबई में जरूर आएंगे. आपका स्वागत है. आता कॅसिनोने रोजगार खरोखर दिलाय का हे तुम्ही मान्य करताय का? हा, आम्ही याद्या मागवू स्थानिकांना किती रोजगार आहेत. क्या अब तक बीजेपी की सरकार ने कुछ दिया नहीं क्या? उसका मतलब लोग बाहर से आकर घोषणा कर रहे हैं ये फ्री देंगे वो फ्री देंगे. तो ये तो अपमान है ये आज की सरकार का. चलिए, ओके. जी हाँ, मैं कल शिवोले में गया था. वहाँ हमारे विंसेंट परेरा है ना. विंसेंट कहाँ है? विंसेंट वो हमारा वहाँ का पदाधिकारी है. वो वहाँ से चुनाव लड़ेंगे. आप जाकर देखिए कितना काम किया पार्टी का उसने. वहाँ जाकर देखिए. हमारे गोवा में पार्टी के बहुत से ऑफिस बेरर कैथलिक है. आपला है क्या? एलेक्सी. हाँ, बघा ह्याच्यावरती मी फार बोलत नाही. पक्षांतरावरती मी माझा पक्ष वाढवण्याच्या संदर्भात भूमिका मांडतो. जे मला माननीय बाळासाहेब ठाकरे जे असतील, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, त्यांची भूमिका आपला पक्ष वाढवणं.
आपल्या पक्षाची ताकद वाढवा, आपल्या पक्षाचा राज्यात संवाद वाढवा. त्या कामासाठी आम्ही सगळे आलो आणि इतर सुद्धा लोक येतील. माझ्याबरोबर राहुल शेवाळे आले, तेच काम करतायत. वा बघा ह्या प्रश्नाला आता उत्तर देण्यात काय अर्थ नाही. हा प्रश्न तुम्ही इतर पक्षांना विचारलाय का? देव ना, हळूहळू तुम्हाला आमचा चेहरा समोर येईल. हळूहळू समोर येईल ना चेहरा. आम्ही देशाचं राजकारण करतोय तेवढं पुरे आहे महाराष्ट्रात. चला, धन्यवाद. चला, पक्षप्रवेश काय करायचे जिथेच ते पक्षप्रवेश करायचे तर घ्या पटकन करून. नाही ना. चला. जेवण कुठे लावलं?